या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। विषय कराडचा घातपात आंबोलीत, व्यापारी एकता मेळाव्याची महाशक्ती आणि स्वतंत्र व्यापार मंत्रालयाची गरज। चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधींनी वेधलं लक्ष। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। दरीत कोसळलेल्या युवकाच्या घटनेमागील धक्कादायक वास्तव समोर आलंय। एखाद्या सिनेमातील सीन सारखी ही घटना घडलेली आहे। कराड येथील वीट व्यावसायिकांमधल्या वादाची पार्श्वभूमी या घटनेला असून या वादातून 2 जीव गेल्याचा प्रकार आंबोलीत घडल्याचं समोर आलंय। आपण थेट दृश्य पाहूयात आंबोलीतल्या त्या घटनास्थळाची। थेट आंबोलीत जाऊयात, नेमकं काय घडलंय ते पाहूयात। आपण थेट आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय आंबोलीतल्या त्या घटनास्थळाची। इथूनच हा सर्व प्रकार घडला होता। त्याला घातपाताचा संशय व्यक्त करण्यात येत आहे। आताच्या घडीची सगळ्यात मोठी बिग ब्रेकिंग समोर येतेय। हीच ती जागा आहे, इथून हा सगळा घटनाक्रम घडला होता। कराड येथील वीट व्यावसायिकानं एका व्यक्तीला 2 ते 3 लाख रुपये दिले होते। हे पैसे परत करत नसल्यानं त्या व्यक्तीला गाडीत घालून संबंधितांनी मारहाण केली। त्यावेळी त्या व्यक्तीला हार्ट अटॅक येऊन त्याचा मृत्यू झाल्याचं मारहाण करणाऱ्या एका साथीदाराचं म्हणणं आहे। दरम्यान देणेकरी मेल्यानं घाबरून आम्ही आंबोली गाठली, त्यामुळे घाटात त्या देणेकरी व्यक्तीचा मृतदेह टाकत असताना तो व्यक्ती ज्याचे पैसे देणं लागत होता त्या व्यक्तीचा देखील पाय सटकून दोघे दरीत कोसळलेत। ही घटना रात्री 8च्या सुमारास घडल्याची बाब आता समोर आलेली आहे। या दोघांचा मृत्यू झाला असून तिसऱ्या व्यक्तीनं ही माहिती पोलिसांना दिली आहे, अशी प्राथमिक माहिती समोर येते। दरम्यान ज्या दोघांचा मृत्यू झालाय त्यापैकी जो साथीदार होता त्याचा आता खुलासा समोर आलेला आहे। जो वाचलेला आहे त्याची प्रतिक्रिया आपल्या समोर आलेली आहे। जाणून घेऊया त्याचं नेमकं काय म्हणणं आहे। कुठनं आला, काय घडलं घटना सांगा। कराडवरून कधी आलेला? काल आलेला। काय घडली घटना? साहेबांना सांगितलं नाही, परत सांगा, रेकॉर्डिंग मध्ये सांगा। रेकॉर्डिंग मध्ये का? ते एक जण आमचा म्हणजे भाऊ म्हणजे पाहुणा आहे ना आमचा तो, त्याचं पैसे देणं होता तो एक जण भट्टीचं। असली भट्टी? वीट भट्टी टाकणार होता, चालू करणार होता। किती पैसे होते? मग त्याला पैसे ते दिलेलं, मग त्यानं पैसे घेतलेले त्या पोरानं। थोडं पैसे देऊन तुम्हाला माणसं देतो म्हणून त्या गोष्टीला काहीतरी वर्षभर झालं होतं असं अंदाज आहे माझा। मग तो पैसे देत नव्हता म्हणून हे आमच्या पाहुण्यानं वाढतं त्याला तिथनं जाऊन आणलेलं होतं आणि तो त्याच्याच घरी राहत होता। मग ते काल काय देणार काय म्हणून त्यानं गाडीत घेतला। कुठली गाडी होती? टोयोटा लांजा। मग त्यात घेतला, मग त्याला आम्ही मारत होतो। ते मारता मारता त्याला अटॅक आला। अटॅक आला, मग आम्ही दोघं पण घेऊ घाबरलो। भाऊ म्हणला की टाकून जाऊया आपण। मारला त्याचं नाव काय? नाव मला पण नाही माहिती। मग तुम्ही काय आला त्याच्याबरोबर? तू मला चल म्हणला ना, दोस्ती खातर आला? दोस्ती खाते। तर मारणाऱ्याचं नाव काय? भाऊसू माने। मारणारा का मारणारा? मारणारा भाऊसू माने। भाऊसू माने। आणि तो मेला त्याचं नाव काय? त्याचं नाव माहित नाही। तुमचं नाव काय? माझं तुषार शिवाजी पवार। दोघं सगळे राहणार कराड? आणि किती वाजताची घटना रात्रीची? 7:30च्या दरम्यान। 7:30ची? 7:30च्या दरम्यान। तो मेला गाडीतच? कुठे मेला तो? टोल नाके असतात। कुठल्या टोल नाक्यात? किनी टोल नाका। किनीचा? आणि मग मेल्यानंतर तुम्ही काय ठरवलं? इथं आणून टाकायचं? दोघांनी मिळून तुम्ही ठरवलं? मग इथं आल्यानंतर काय केलं? थांबवली गाडी? तो मला म्हणलं टाकूया। मग पुढे आता काय, आता दोघं पण गेलो ना। मारलं, घाबरला, बरोबर आहे। टाकायला उतरला, मग पुढे काय झालं? पाय घसरला। दोघांनी मिळून टाकत होता त्यावेळी एकाचा पाय घसरला। हात धरलेला मी त्याचा आणि भाऊसून त्याचा पाय धरलेला। भाऊसू पुढे होता आणि
आणि मला म्हणला तू पाठीमागच थांब म्हणला. हां मग मी ह्या कट्ट्याच्या बाजूला होतो, तो मध्ये नाळ आहे का त्या नाळ्यात गेला तो, हां आणि अंधार असल्यामुळे कळालं नाही त्याला अंदाज. मग ती हिसका देताना तो बी त्याच्याबरोबर गेला खाली. गेला. मग तुम्ही काय केलं? रात्रभर इथं बसून राहिला. मग आता आधीच गेलेलो होतो तर ह्यो मग पण तुम्ही काय गेला. केलं? कुठं राहा तुम्ही कुठे गेला? मग नाही कुठं, तिथंच गाडी लावून बसलं, मग पोलिसांकडे गेला. पोलीस आले परत. मग फोन आल्यावर तसं नाही, पण पोलिसांना कोणी कळवलं? तुम्हीच? म्हणजे मी फोन केलेला आहे तिकडे, तिकडनं मग ह्यांना फोन आला. हां. बाकी काही संबंध नाही, पैशाचाच व्यवहार. पैशाचा बाकी नाही. हा संपूर्ण घटनाक्रम आपण जाणून घेतला. कराड इथली ही घटना होती. कराडमधल्या वीट व्यावसायिकांमधला वाद होता आणि त्या वादातून मृत्यू झाल्याची सुद्धा घटना समोर आलेली आहे. आणि या अधिक माहिती देत आहेत पत्रकार काका भिसे. नेमकी काय आता या संपूर्ण प्रकरणातली अधिक माहिती आहे? हॅलो काकाजी, नेमका हा घटनाक्रम काय आहे? आंबोलीत 2 मृतदेह सापडलेले आहेत, त्यामुळे संपूर्ण सिंधुदुर्गात खळबळ माजलेली आहे. काय सांगाल, अधिक काय अपडेट आहेत या घटनेमागचे? आवाज येतोय माझा क्लिअर? हो हो, बोला. हा, घटना अशी आहे की कराडमधील वीट व्यावसायिक आहेत. वीट आपल्या बांधकामासाठी वीट वापरतात त्याची. ते वीट व्यावसायिक त्यांचं देण्याघेण्याचा व्यवहार होता 2-3 लाख रुपयांचा काहीतरी. आणि भाऊराव माने म्हणून जो आत्ता मृतदेह बाहेर काढला गेला, या भाऊराव मानेची ती व्यक्ती जी खाली आहे मृत आणखी एक घाटामध्ये, ती व्यक्ती पैसे देणे होती. त्या भाऊराव मानेने आपल्या एका मित्रासोबत, ते वीट व्यवसायातले पैसे वसूल होत नाही म्हणून एका मित्रासोबत त्या पैसे देणाऱ्याला आपल्यासोबत घेतलं. कठड्यावर उभे राहिलो आणि मृतदेह खाली फेकण्यासाठी म्हणून उभे राहिलो असता भाऊराव माने ज्याचे पैसे देणं होतं त्याचा पाय सटकला आणि तो मृतदेहासोबत तो सुद्धा खाली गेला. सुदैवाने माझा मी तोल सावरला आणि मी वर थांबलो, असं त्याने जो आता इथे वरती आहे त्याने सांगितलं. आणि दोघंही खाली गेले. मृत व्यक्ती तो अगोदरच मेला होता. भाऊराव माने हा जो व्यक्ती फेकण्यासाठी आला होता तोही खाली गेला आणि त्यालाही जबर डोक्याला मार बसल्याने, दगडावर आपटल्याने तोही मृत पावला. ही घटना रात्री 7:30-8ची आहे. जो व्यक्ती शिल्लक राहिला होता, तिसरा मित्र, जो तेव्हा रात्रभर त्याने सोबत आणलेल्या 4-चाकी गाडीमध्ये बसून राहिला. त्याने रात्रभर विचार केला आणि शेवटी फायनली त्याने सकाळी 10:30-11च्या दरम्यान पोलिसांना सगळी घटना सांगितली. त्यानंतर पोलीस आणि आंबोली रेस्क्यू टीमचे मेंबर या ठिकाणी आले आणि त्यांनी ही रेस्क्यू मोहीम राबवली. आता पहिला मृतदेह या ठिकाणी पोलीस निरीक्षक आहेत, उपपोलीस निरीक्षक गोते आहेत आणि आंबोली पोलीस आहेत. तसेच रेस्क्यू टीमचे जवळपास 100 व्यक्ती आहेत. पहिला मृतदेह भाऊराव माने, जो फेकण्यासाठी आला होता मृतदेह, त्या भाऊराव मानेचा मृतदेह आता बाहेर काढण्यात आलेला आहे. आणि राहिलेला जो मृतदेह आहे तो आता काढण्याचं काम चालू आहे. पोलीस आणि बाकी प्रशासन, तहसीलचे, फॉरेस्ट, वन विभाग आणि पोलीस या ठिकाणी सगळे उपस्थित आहेत. आणि दुसरा मृतदेह आता थोड्याच वेळात वर काढण्यात येईल. एकंदरीत हा देवघेवीच्या व्यवहारावरनं खून प्रकरण आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण तुम्ही आता जो आपण मगाशी खुलासा पाहिला होता त्या मित्राचा, जो मित्र रात्रीपासून तिथं उपस्थित आहे, गाडीतच बसून तो राहिला या घटनेनंतर, तर त्याचा या घटनेशी काही संबंध आहे का? त्याचा काही या घटनेत अधिक हात असू शकतो का? हा, त्याने सांगितल्याप्रमाणे तो म्हणतो की भाऊराव माने जो त्याचा मित्र होता त्याने मला बोलवलं की अरे चल, एक मित्र मला बरेच दिवस झाले पैसे देत नाहीये आणि त्याच्याकडनं पैसे वसूल करायचे, जरा त्याला दमदाटी वगैरे करू, दोन मारू आणि पैसे वसूल करू, असं त्याला सांगून त्याला तो घेऊन आला होता. परंतु मारहाण एवढी जबर झाली की तो व्यक्ती मृत पावला. अर्थात रात्री संध्याकाळची घटना होती. आता हे लोक मद्यपान करून होते, मद्यपान केल्यामुळे जोशमध्ये येऊन जोरात मारहाण झाली. काय झाले आता हे नेमकं प्रकरण लक्षात आलेलं नाहीये, परंतु तो या मारहाणीच्या प्रकरणात होता ज्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला. आणि मग त्या दोघांनी ठरवलं की आता हे प्रकरण अंगलट येणार आहे, आपण जाऊन याचा बंदोबस्त विल्हेवाट आंबोलीमध्ये लावू. परंतु जेव्हा विल्हेवाट लावण्यासाठी आले तेव्हा हा अपघाताने त्या भाऊरावाचा मृत्यू झाला असा अंदाज आहे. पण या संपूर्ण कटात त्या मित्राचा काही प्रत्यक्षरित्या संबंध होता का किंवा सहभाग आहे का, अशी काही पोलिसांकडून माहिती समोर आली आहे का? नाही, प्रत्यक्ष मी स्वतः त्या तिसऱ्या व्यक्तीशी बोललो, पण त्याच्या बोलण्यातून असं तर लक्षात आलं नाही की त्याचा याच्याशी काही संबंध आहे. कारण जो मृत व्यक्ती आहे त्याचं नाव सुद्धा त्याला माहिती नाहीये.
मात्र ही जी घटना घडली ती 7:30-8च्या दरम्यान घडली अशी त्याने माहिती दिली होती. मात्र पोलिसांना या घटनेची माहिती नेमकी कधी कळाली? पोलिसांना ही माहिती 11च्या दरम्यान कळाली सकाळी 8. जेव्हा ती व्यक्ती स्वतःहून पोलिसांकडे येऊन म्हणाली की आपल्याकडनं असं असं झालेलं आहे आणि अशी ते दोघं, तो व्यक्ती आपला मित्र जो खाली पडला किंवा तो वर येईल या आशेने ती बसून राहिलेली आणि तो बराच घाबरलेलाही आहे. त्यामुळे हे प्रकरण थोडं उलगडायला उशीर लागला. रात्री 11 वाजले, सकाळी 11 वाजले त्याने पोलिसांना सांगितलं आणि त्यानंतर रेस्क्यू टीम आल्यानंतर त्यांनी खाली उतरल्यानंतर त्यांच्या 2 वाजेपर्यंत निदर्शनास आलं की 2 मृतदेह खाली आहेत. त्यानंतर मग रेस्क्यू मोहीम सुरू झाली. परंतु ही घटना आहे कराडची. ते कराडमधून मृतदेह घेऊन हे गाडीतून सिंधुदुर्गात दाखल झाले, आंबोलीत आले आणि तिथं चेकपोस्ट सुद्धा त्यांनी पार केला. मात्र हा चेकपोस्ट पार करताना काही चौकशी झाली नाही का, तपासणी झाली नाही का, असे सुद्धा काही प्रश्न या निमित्तानं समोर येत आहेत. ओके, त्यांना माझ्या माहितीप्रमाणे आंबोली चेकपोस्टवर कधी कधी पोलीस काही कारणामुळे आतमध्ये असतात किंवा मग शक्यतो दारू वाहतूक मोठ्या प्रमाणावर होते आंबोलीत, गोव्यातून आंबोली कोल्हापूरच्या दिशेने, त्यावेळी जास्त जोरात चेकिंग असतं. परंतु काही वेळा आता या आंबोलीच्या पोलीस चेकपोस्टला अनेक चोर वाटा पण आहेत, त्यामुळे त्या चोर वाट्याने तरी गेले असावेत. परंतु आता सीसीटीव्ही फुटेज बघितल्यानंतर ते लक्षात येईल की नेमके ते पोलीस चेकपोस्ट समोरून गेले होते की चोर वाट्यावरून गेले होते. पण हे सीसीटीव्ही फुटेज आहे ते आता चेकिंगचं काम सुरू झालंय का? त्याचे काही फुटेज हाती लागलेत का? नाही, अद्याप नाही. कारण आतापर्यंत सगळे पोलीस, एक होमगार्ड फक्त पोलीस स्थानकामध्ये उपस्थित आहे, बाकी सगळे पोलीस या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशनच्या ठिकाणी आहेत. आता आय थिंक हे काम उद्या आता शवविच्छेदन वगैरे उद्या होणार आहे, त्यानंतरच मग सीसीटीव्ही फुटेज बघण्यात येईल. परंतु एक महत्वाचा प्रश्न या निमित्तानं समोर येतोय, तो म्हणजे आंबोली ही पर्यटन दृष्ट्या अत्यंत महत्वाची आहे सिंधुदुर्गासाठी. आंबोलीचं पर्यटन पाहण्यासाठी लोक इथं दाखल होतात. महाराष्ट्रच नाही तर अगदी आजूबाजूच्या राज्यातून, देशभरातून लोक आंबोली पाहण्यासाठी येतात आणि आंबोलीचं पर्यटन वाढीसाठी एकीकडे प्रयत्न केला जातोय तर दुसरीकडे अशा पद्धतीच्या गुन्हेगारीच्या घटना घडतात. आपण काही वर्षांपूर्वी पाहिलं होतं तर गडहिंग्लजचं अत्यंत मोठं गाजलेलं प्रकरण आहे, ते उदाहरण आहे आपल्या समोर आणि त्या घटनेनंतर अनेक मृतदेह तिकडे सापडले आणि धक्कादायक घटना घडल्या. त्यामुळे आंबोली हे आता कुठेतरी गुन्हेगारीचं हॉटस्पॉट ठरतंय का? आणि त्यामुळे आंबोलीच्या पर्यटनाला या निमित्तानं गालबोट लागते का? काय वाटतं आपल्याला? अप्रत्यक्षरित्या आपण असंच म्हणू शकतो. लोकांमध्ये या प्रकरणांमुळे दहशत निर्माण होऊ शकते. आत्ताच्या घडीला आंबोलीच्या प्रत्येक पर्यटन स्थळावरती आणि इव्हन पोलीस चेकपोस्टवर 5-5 सीसीटीव्ही कॅमेराज लावलेले आहेत आणि प्रत्येक पर्यटन स्थळांवरती सुद्धा 5-5, 6-6 सीसीटीव्ही कॅमेरा लावलेले आहेत. एवढं असतानाही अशा प्रकारचे जर गुन्हे होत असतील तर ही बाब गांभीर्याने घेतली पाहिजे. अर्थात मी यावेळी पोलिसांशी बोललो त्यावेळी ते म्हणाले की सद्यस्थितीतला आपला जो स्टाफ आहे तो खूपच कमी असल्यामुळे आपण सगळ्या ठिकाणी पेट्रोलिंग किंवा सगळीकडे लक्ष ठेवू शकत नाही, त्यामुळे आमच्याकडे स्टाफ वाढवून द्यावा ही मागणी त्यांची पूर्वीपासूनच आहे. तर त्याच्यामुळे गालबोट हे लागणारच आहे निश्चित. हे गालबोट लागू नये म्हणून स्टाफ आंबोली पोलीस स्थानकामध्ये स्टाफ वाढवून आणि गस्ती फेऱ्या पोलिसांच्या वाढवणं गरजेचं बनलं आहे. परंतु आताचा जो हंगाम आहे तो पर्यटनाचा आहे आणि हा पर्यटनाचा हंगाम असताना अशा पद्धतीची पोलिसांनी उत्तरं देणं हे कितपत योग्य आहे? कारण आता पोलिसांकडून या सगळ्या घटना घडत असताना पोलीस कुठे कमी पडतात असं आपल्याला वाटतं? नाही, माझ्या माहितीप्रमाणे मी पोलिसांचं उत्तर नाहीये. माझ्या माहितीप्रमाणे मी बऱ्याच वर्षापूर्वी मी पोलिसांशी बोललो होतो त्यावेळी ते म्हणाले होते की या ठिकाणी स्टाफ वाढवणं गरजेचं आहे, जेणेकरून काही पेट्रोलिंग करतील, काही या ठिकाणी चेकपोस्टवर चेकिंग करतील, अशा प्रकारचं गरज आहे असं त्यांचं म्हणणं होतं. ही घटना म्हणजे आता घडल्यानंतर त्यांनी हे उत्तर नाही दिलंय, परंतु प्रत्यक्ष म्हणजे मी स्वतः त्या ठिकाणी स्थानिक पर्यटन असेल मलाही माहिती आहे ऍक्च्युली तिथे पोलिसांची कुमक वाढवणं गरजेचं आहे, तरच अशा प्रकारचे प्रकार थांबू शकतात.
तुम्ही सकाळपासून या प्रत्येक घटनेचे अपडेट आमच्यापर्यंत पोहोचवत होतात. प्रत्यक्ष तुम्ही ही घटना झाल्यानंतर तिथं पोहोचला होतात आणि त्या संदर्भातले अपडेट पोहोचवत असताना आता नेमकी काय अपडेट आहे या घटनेमागची? आता ही तीच अपडेट आहे. मी जे तुम्हाला सांगितलं तेवढ्यापर्यंतच आहे. आता एक मृतदेह बाहेर काढला आणि दुसरा मृतदेह बाहेर काढण्याची चालू आहे आणि त्याचे जे मृतदेहांचे नातेवाईक आहेत त्याच्या घरी ही घटना कळल्यानंतर त्याचे नातेवाईकही निघालेले आहेत. वीट व्यावसायिकांमधल्या वादाची पार्श्वभूमी या घटनेला मिळाली होती. अगदी काही वेळापूर्वी आपल्याला माहिती मिळाली होती की दरीत कोसळून एका युवकाचा मृत्यू झाला आणि त्यानंतर एखाद्या सिनेमातील सीन घडावा तशा पद्धतीचं ट्विस्ट या घटनेला मिळालं आणि धक्कादायक वास्तव समोर आलं. कराड येथील वीट व्यावसायिकांमधल्या वादाची पार्श्वभूमी या संपूर्ण घटनेला मिळाली आणि या वादातून 2 जीव गेल्याचा प्रकार हा आंबोलीत घडलाय. कराड येथील वीट व्यावसायिक होते आणि त्यातील एका व्यक्तीनं जो देणेकरी होता त्यानं 2 ते 3 लाख रुपये त्या वीट व्यावसायिकाला दिले होते. हे पैसे परत करत नसल्यानं त्या व्यक्तीला गाडीत घालून संबंधितांनी त्याला मारहाण केली आणि मारहाण झाल्यानंतर त्या व्यक्तीला हार्ट अटॅक आला. हार्ट अटॅकमुळे त्याचा मृत्यू झाला आणि जो मारणाऱ्या व्यक्तीपैकी असं एकाचं म्हणणं आहे त्यानंतर देणेकरी मेल्यानं घाबरून त्यांनी थेट मृतदेह घेऊन आंबोली गाठली. कराड येथून त्यांनी ते सिंधुदुर्गात दाखल झाले, आंबोलीच्या घाटात आले आणि त्या घाटात त्या देणेकरी व्यक्तीचा मृतदेह टाकत असताना तो जो व्यक्ती होता त्याचे पैसे देणं लागत होता त्या व्यक्तीचा देखील पाय सटकला आणि सटकून त्याचा तो सुद्धा दरीत कोसळला आणि डोक्याला मार लागल्यामुळे मगाशी आपण त्या मृतदेहाची जी काही दृश्य पाहिली त्यावरून कळते की त्याच्या डोक्याला मार लागून त्याचा देखील मृत्यू झाला. त्यामुळे 2 मृतदेह हे आंबोली घाटात होते अशी माहिती जी तिसऱ्या व्यक्तीनं म्हणजे जो त्यांचा मित्र होता त्यांनी पोलिसांना दिलेली आहे, प्राथमिक माहिती दिलेली आहे. त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. 200 फूट खोल दरीतून अधिकारी गोते यांनी हा मृतदेह बाहेर काढला. त्याबरोबर रेस्क्यू टीम सुद्धा त्यांच्या मदतीला होती. त्याचबरोबर जाबाज पोलीस अधिकारी दत्तात्रय देसाई हे सुद्धा तिथं उपस्थित होते. त्यांनी ते सुद्धा या मोहिमेत आघाडीवर होते मृतदेह काढण्याच्या. मात्र नेमक्या या घटनेमागचं सत्य शोधून काढण्याचं जो आता त्यांच्यासमोर मोठं आव्हान हे पोलिसांसमोर निर्माण झालेलं आहे. मात्र शांत आणि सुंदर आंबोली ही पर्यटनासाठी संपूर्ण देशात ओळखली जाते. सध्या पर्यटन हंगाम आहे आणि या पर्यटन हंगामात आंबोली बहरत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मात्र अशा गुन्हेगारीच्या घटनांमुळे या पर्यटनाला कुठेतरी गालबोट लागत असल्याची सुद्धा प्रतिक्रिया संतप्त उमटतात. त्यामुळे पोलिसांनी अधिक आपला तपास अधिक कडेकोट बंदोबस्त हा पोलिसांनी वाढवावा अशा पद्धतीची मागणी ही आता स्थानिकांमधून वाढीस आलेली आहे, पर्यटकांमधून वाढीस आलेली आहे. कारण पर्यटन जपणं आंबोलीचं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे आता या संदर्भातले जे अपडेट आहे ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. मात्र पोलीस अधिक या घटनेचा तपास करतायत. त्यामुळे कराडचा जरी विषय असला तरी खळबळ मात्र या घटनेमुळे सिंधुदुर्गात उडालेली आहे. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील. मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा हा व्यापारी आणि उद्योजक आहे. त्यामुळे उद्योजक व्यापाऱ्यांना संरक्षण प्रतिष्ठा देणं ही सरकारची जबाबदारी आहे. मात्र असं होताना दिसत नाही. व्यापाऱ्यांच्या अनेक समस्या आहेत, याकडे सरकार दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे पुढील काळात याकडे लक्ष न दिल्यास कोणत्याही स्तरावर जाऊन संघर्ष करण्याची तयारी असल्याची प्रतिक्रिया महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स, इंडस्ट्रीज अँड ॲग्रिकल्चरचे अध्यक्ष ललित गांधी यांनी दिली आहे. कोकण 7 लाईव्हशी ते बोलत होते. पाहूया. देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा हा व्यापारी आणि उद्योजक आहे. व्यापारी उद्योजक हे देशाला सर्वाधिक रोजगार देतात, सर्वाधिक अर्थव्यवस्थेमध्ये कॉन्ट्रीब्यूट करत असतात आणि देशाची एकूणच अर्थव्यवस्था हे व्यापारी उद्योजकांच्या वरच अवलंबून असते. आणि अशा व्यापारी उद्योजकाला प्रतिष्ठा देणं, त्यांना संरक्षण देणं ही सरकारची जबाबदारी आहे. दुर्दैवाने या देशात असं घडताना दिसत नाही. केंद्र सरकारनं या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं या व्यापारी उद्योजकांना आर्थिक
पाठबळची आम्हाला गरज नाही आहे. आम्हाला एक सन्मान आणि एक संरक्षण आणि एक प्रतिष्ठा ही सरकारने देण्याचं धोरण स्वीकारावं अशी मागणी आम्ही सरकारकडे केली आहे. याबरोबर या देशातल्या व्यापार क्षेत्रासाठी एक स्वतंत्र मंत्रालय सरकार निर्माण करावं, ज्या माध्यमातून सर्वाधिक रोजगार देणारा आणि 8 कोटीपेक्षा अधिक संख्येनं असलेल्या व्यापार क्षेत्राला छोट्या छोट्या अडचणींना दाद मागण्यासाठी एक स्वतंत्र मंत्रालयाची गरज आहे. राष्ट्रीय स्तरावर, केंद्र सरकारच्या स्तरावर आणि राज्य सरकारच्या स्तरावर स्वतंत्र व्यापार मंत्रालय निर्माण करून व्यापारासाठीचं, देशांतर्गत व्यापारासाठीचं नवीन धोरण सरकारनं राबवावं अशी मागणी आम्ही सरकारकडे केलेली आहे. जीएसटी सारख्या कायद्यातील क्लिष्ट तरतुदी दूर करून हा कायदा सहज आणि सुलभ सुटसुटीत व्हावा अशा प्रकारच्या दुरुस्त्या यामध्ये कराव्यात. जीएसटीचे दर कमी करून व्यापाऱ्यांना आणि ग्राहकांना या कराच्या बोजातून कमी करावं, सवलत द्यावी अशी मागणी सुद्धा आम्ही सरकारकडे केलेली आहे. उद्याच्या अर्थसंकल्पात ह्याच अपेक्षित मागण्या आहेत की अन्य आहेत? या मागण्या तर आहे, तर याबरोबरच आयकराचे दर कमी करायची मागणी सुद्धा आम्ही सरकारकडे केलेली आहे. या देशातल्या अर्थव्यवस्थेमध्ये महत्त्वाचा वाटा उचलणाऱ्या बांधकाम क्षेत्राला सरकारनं प्रोत्साहन देण्यासाठीची एखादी योजना जाहीर करावी आणि या देशातल्या, विशेषतः महाराष्ट्रातल्या पायाभूत सुविधांचा विकास व्हावा. यामध्ये कोकण, कोल्हापूरला जोडणाऱ्या कोल्हापूर वैभववाडी रेल्वेसाठी निधी द्यावा. आमचं चिपी एअरपोर्ट असेल अशा सगळ्या विमानतळांचं सक्षमीकरण व्हावं, यामधून विमानांच्या सेवा वाढाव्यात, या ठिकाणी कार्गो टर्मिनल व्हावेत अशा प्रकारची मागणी सुद्धा सरकारकडे आम्ही केली आहे. जीएसटी संदर्भात जे सगळ्या व्यापाऱ्यांना जे नोटिसा बजावल्या जिल्ह्यातील, यावर आपली चेंबरचे अध्यक्ष म्हणून काय चेंबर पूर्ण ताकदीने विरोध करते. सरकारकडे आम्ही आमचा तीव्र विरोध नोंदवलेला आणि या सर्व नोटिसा कोणत्याही परिस्थितीत रद्द झाल्याच पाहिजेत आणि हे होईपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. त्यासाठी कोणत्याही स्तरावर जाऊन आम्ही सरकारशी संघर्ष करण्याची आमची तयारी आहे. नक्कीच मगाशी भाषण करत असताना आपण म्हटलं की जे व्यापारी आहेत ते बिनपगारी हमाल म्हणून काम करतात, त्याबद्दल नेमकं काय सांगा? सरकारचं कर वसुलीचं काम हे व्यापारी इमानी करतात. सरकारनं जो कर लावला तो ग्राहक कर देतो, आम्ही गोळा करतो आणि सरकारकडे जमा करतो. यासाठी सरकार आम्हाला कुठलाही मोबदला देत नाही. आयुष्यभर व्यापार करणाऱ्या व्यापाऱ्याला निवृत्तीनंतर कुठली पेन्शनची योजना नाही आणि सरकारने किमान आम्हाला आमच्या कामाचा मोबदला म्हणून सन्मान द्यावा एवढी अपेक्षा केली तर ते वावगं नाही. तो सरकारशी संघर्ष करू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. फुटता उधळलेली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी. महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीचे त्रैवार्षिक अधिवेशन 15 आणि 16 फेब्रुवारीला वेंगुर्ला इथं होणार आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार असून शिक्षण परिषदेचंही आयोजन करण्यात आलंय अशी माहिती समितीचे राज्याध्यक्ष उदय शिंदे यांनी दिली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष नारायण नाईक, राज्य उपाध्यक्ष राजन कोरगावकर, राज्य प्रवक्ता आबा शिंपी, राज्य संघटक सयाजी पाटील, जिल्हा सरचिटणीस सचिन मदने, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रसेन पाताडे, वेंगुर्ला तालुकाध्यक्ष सीताराम लांबर, संचालक त्रिंबक आजगावकर आदी उपस्थित होते. पाहुयात काय म्हणाले उदय शिंदे. त्रैवार्षिक अधिवेशन वेंगुर्ला जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी संपन्न होणार आहे. या अधिवेशनाच्या माध्यमातून या अधिवेशनामध्ये अधिवेशनाचं स्वरूप कसं असावं, अधिवेशनाच्या निमित्तानं आम्ही शिक्षण परिषद या ठिकाणी आयोजित करणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी 2 दिवसाचं अधिवेशन आणि दुसऱ्या दिवशी खुलं अधिवेशन असणार आहे. या संदर्भानं आपल्या सर्वांना माहिती देण्यासाठी खरं तर आज तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी निमंत्रित केले आहे. या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आमचे राज्याचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, विशेषतः राज्याचे उपाध्यक्ष राजेंद्र कोरगावकर सर, राज्याचे प्रवक्ते आबासाहेब शिंपी, संघटक सयाजीराव पाटील, या जिल्ह्याचे अध्यक्ष नारायण नाईक सर, सरचिटणीस सचिनजी मदने, चंद्रसेनजी पाताडे, त्र्यंबकजी आजगावकर आणि तुम्ही सर्व विशेषतः जिल्हा स्तरावर किंवा या जिल्ह्यामध्ये पत्रकारितेच्या माध्यमातून खरं तर एका जनसामान्यांपर्यंत या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे काही गोष्टी घडत असतील किंवा प्रश्न किंवा अन्य सगळ्या गोष्टी लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही सगळी मंडळी करताय, तेव्हा तुमचंही सगळ्यांचं
या ठिकाणी मनापासून खूप खूप पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण सर्वांना निमंत्रित करण्यापाठीमागं आमच्या 17व्या अधिवेशनाच्या संदर्भानं आपल्याला माहिती द्यावी. खरं तर यापूर्वी 2018मध्ये ओरस या ठिकाणी आमच्या इथंच पोलीस परेड ग्राउंडवर मोठं अधिवेशन झालेलं होतं आणि त्यावेळीसुद्धा राज्याचे 4-5 मंत्री महोदय त्या ठिकाणी पंकजाताई वगैरे सगळे उपस्थित होते आणि त्यावेळी तुम्ही सगळ्या मंडळींनी आम्हाला खूप असं सहकार्य केलेलं होतं. ज्या पद्धतीनं आम्ही अधिवेशन या ठिकाणी घेतलं त्या सर्वांची माहिती अत्यंत सकारात्मक पद्धतीनं तुम्ही आमची राज्यभरामध्ये दिली आणि त्या अधिवेशनाचं एवढं कौतुक राज्यामध्ये झालं. अशीच अपेक्षा आहे या निमित्तानं पुन्हा मी तुमच्या सगळ्यांच्याकडून करणार आहे. कारण पुन्हा एकदा या सिंधुदुर्ग नगरीला हे अधिवेशनाच्या आयोजनाचा सन्मान राज्यानं खरं तर दिलेला आहे. आज वेंगुर्ला या ठिकाणी 15-16 फेब्रुवारीला जे अधिवेशन होतं यामध्ये 15 तारखेला आम्ही शिक्षण परिषद आयोजित करणार आहोत आणि या शिक्षण परिषदेमध्ये आजच्या शिक्षणाची स्थिती, भविष्यातलं शिक्षण, ग्रामीण भागातलं शिक्षण किंवा शासनाचं नवीन शैक्षणिक धोरण, शिक्षकांच्या समस्या आणि त्यावर शासनाकडून सुरू असलेल्या उपाययोजना या संदर्भानं काही विचारवंतांची, तज्ज्ञांची व्याख्यानं आम्ही त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत की जेणेकरून शिक्षणाबद्दल कुठेतरी शिक्षक आहेत अशा काही सन्माननीय आमच्या बंधू भगिनींचा त्या ठिकाणी आम्ही सन्मान करण्याचा निश्चित करणार आहोत. त्याचबरोबर सामाजिक किंवा समाजाला बरोबर घेऊन आणि विशेषतः आपल्या स्वतःचा आर्थिक भार सोसून ज्या आमच्या मंडळींनी या महाराष्ट्रामध्ये काही शाळा अशा सुंदर केलेल्या आहेत, ज्या शाळेंची गुणवत्ता, ज्या शाळेंचा शैक्षणिक दर्जा अत्यंत सुंदर आहे, अशा शाळांचाही पुरस्कार देऊन आम्ही त्या ठिकाणी गौरव करणार आहोत. आणि याचबरोबर आमच्या संघटनेचे संस्थापक कैलासवासी बाबा शिंपी ज्या उदात्त हेतूनी या संघटनेची स्थापना केली, न्यायाची चाल आणि अन्यायाची चीड, त्याग आणि सेवा ही ब्रीदवाक्य घेऊन ज्या संघटनेची निर्मिती केली की ज्या संघटनेचा आज एवढा मोठा वटवृक्ष झालेला आहे की लाखो सभासद आमच्या महाराष्ट्रामध्ये आज चांद्यापासून बांध्यापर्यंत आहे. त्या कैलासवासी बाबा शिंपींच्या नावानं आम्ही आज प्रत्येक जिल्ह्यातील एका उत्कृष्ट कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी सन्मान करणार आहोत. असं पहिल्या दिवशीच्या आमच्या एकंदरीत त्या ठिकाणी स्वरूप असणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. SSPM मेडिकल कॉलेज आणि लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग वंध्यत्व निवारण, निदान आणि उपचार या अंतर्गत अत्याधुनिक सुविधा सवलतीच्या दरात उपलब्ध. सोनोग्राफी, लेप्रोस्कोपी, HSG, फॉलिक्युर स्टडी, हार्मोन टेस्ट, हिस्टोरोस्कोपी, IUI आणि इतर अत्याधुनिक सुविधांचा समावेश. फोन नंबर 02367 234000. आंबोली जकातवाडी परिसरामध्ये गवताच्या गंजीला विद्युत वाहिनीचा स्पर्श झाल्यानं गवताच्या गंजी ट्रॉलीसह जळून खाक झाली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु जवळपास 1 लाख रुपयांचं नुकसान झालंय. ट्रॅक्टरमधून गवताच्या गंजी वाहतूक करताना अतिशय कमी अंतरावर आणि खाली असलेल्या विद्युत वाहिनीच्या स्पर्शामुळे गवताच्या गंजींनी पेट घेतला आणि काही क्षणात ट्रॅक्टरच्या दोन्ही ट्रॉलीमधील गवत ट्रॉलीसह जळून खाक झाली. स्थानिकांनी पाणी मारून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत दोन्ही ट्रॉली आणि गवत जळून खाक झाले होते. हा अपघात विद्युत विभागाच्या अनागोंदी आणि भोंगळ कारभारामुळे झाल्याचा आरोप विशाल बांदेकरांनी केलाय. या ठिकाणी उच्च दाबाची विद्युत वाहिनी केवळ 15 फुटावर असल्यानं हा अपघात झालाय. या ठिकाणी राहत असलेल्या रहिवाशांनी विद्युत वाहिनी उंच करण्यात याव्या अशी मागणी केली होती, परंतु त्या करण्यात आल्या नाहीत. त्यामुळे गेल्या 5 वर्षात अपघात हा दुसऱ्यांदा झालाय. याबाबतचा रितसर अहवाल संबंधित विभागानं पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी स्थानिकांमधून होते. ट्रॅक्टरला लागलेली आग आटोक्यात आणण्यासाठी अरुण चव्हाण, विशाल बांदेकर, महेश नार्वेकर आणि इतर ग्रामस्थांनी प्रयत्न केला. यावेळी पोलीस हेड कॉन्स्टेबल दत्तात्रय देसाई आणि पोलीस कॉन्स्टेबल नाईक उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. निसर्गाच्या सानिध्यात स्वच्छंद आणि शांत जीवनाची सुरुवात म्हणजेच कुडाळ मधला एक अतिशय सुबक प्रकल्प. निलगिरी हाइट्स बांधकाम क्षेत्रातील एक अग्रगण्य नाव आकार बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प. MIDC रोड, राज हॉटेल जवळ, कुडाळ, सिंधुदुर्ग. बुकिंगसाठी संपर्क 94 230 52 002 आणि 99 23 90 0202. सिंधुदुर्ग जिल्हा 35व्या व्यापारी एकता मेळाव्यात एकूण 7 महत्त्वाचे ठराव घेण्यात आले. महासंघाचे कार्यवाह नितीन वाळके यांनी या ठरावांचं वाचन केलं. एकंदरीत 7 ठराव आहेत. 7ही ठराव झाल्यानंतर सर्वांनी हात उंचावून त्याला संमती द्यायची आहे. ठराव क्रमांक 1, बेळगाव, कारवार, निप्पाणी, हल्ल्याळ, बिदळ, भालकीसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. ठराव क्रमांक सूचक अध्यक्षस्थानावरून. ठराव क्रमांक 2, सिंधुदुर्ग जिल्ह्यात नोंदणी झालेल्या सर्व प्रकारच्या वाहनांना जिल्हांतर्गत प्रवासासाठी कोणत्याही पद्धतीने पथकर आकारला जाऊ नये. सूचक द्वारकानाथ भुर्ये, अनुमोदक मनोज वालावलकर. ठराव क्रमांक 3A, वस्तू व सेवा कर कायद्यातील, मराठीत ज्याला GST म्हणतात, सर्व प्रकारच्या तरतुदीबाबत सुस्पष्टता येईपर्यंत या कायद्याच्या विविध कलमांतर्गत संबंधित खात्याकडून एकल व्यापारी, मध्यम आकाराच्या भागीदारी फर्म व अविभक्त हिंदू UHF आणि हिंदू कुटुंब आणि उद्योग व्यवसायांवर झालेल्या कारवायांना तात्काळ स्थगिती द्यावी. 3B, प्रत्यक्ष कर कायदा, अप्रत्यक्ष कर कायदा, अबकारी कर कायदा, मूल्यवर्धित कर कायदा आदी सर्व कायद्यातील सर्व कलमांबाबत तरतुदींबाबत सुस्पष्टता येईपर्यंत सर्व प्रकारच्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम व्यापार व्यवसाय उद्योगांवर या कायद्याअंतर्गत दंड अथवा शास्ती आकारली जाऊ नये. सूचक राजेश शिरसाट, अनुमोदक विवेक खानोलकर. वेंगुर्ला आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा ठराव मांडतोय. ठराव क्रमांक 4A, बॅरिस्टर नाथ पै सिंधुदुर्ग विमानतळाचा वापर पूर्ण क्षमतेने करावा व या विमानतळावरून मुंबई, सिंधुदुर्ग, मुंबई ही विमानसेवा आठवड्याचे 7ही दिवस चालू करावी. 4B, कोल्हापूर मुंबई विमानसेवेचा विस्तार सिंधुदुर्ग, कोल्हापूर, मुंबई व परत असा करावा. 4C, सिंधुदुर्ग, शिर्डी, तिरुपती व परत अशी साप्ताहिक विमानसेवा तातडीने सुरू करावी. 4D, सिंधुदुर्ग, पुणे, नागपूर अशी साप्ताहिक विमानसेवा तातडीने सुरू करावी. 4E, सिंधुदुर्ग विमानतळावर वैमानिक प्रशिक्षण केंद्र अग्रक्रमाने सुरू करण्यात यावे. 4E, सिंधुदुर्ग विमानतळावर स्काय डायव्हिंग या साहसी खेळाची सुविधा पर्यटन मोसमात उपलब्ध करून द्यावी. सूचक राजन नाईक, अनुमोदक श्रीराम सिरसाट. ठराव क्रमांक 5 हा खरं म्हटलं तर अभिनंदनाचा ठराव आहे. केंद्रीय सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग मंत्री माननीय नामदार नारायणराव राणे यांच्या प्रयत्नातून सिंधुदुर्गात नियोजित IT पार्क, डिफेन्स खात्याशी संबंधित उद्योग, सी वर्ल्ड, किनारी मिनी ट्रेन आदी प्रकल्पांचे महासंघ स्वागत करीत आहे. सूचक उमेश नेरुरकर, अनुमोदक रत्नाकर कदम. ठराव क्रमांक 6, वस्तू व सेवा कर कायद्याच्या अंमलबजावणीच्या वेळी दिलेल्या अभिवचनानुसार फक्त महाराष्ट्रात अस्तित्वात असलेला व्यवसाय कर कायदा समूळ रद्द करावा. आणि ललितबाईंनी जो विचार मांडला की या व्यासपीठावरती बसलेला कोणीही चेंबरचा अध्यक्ष होऊ शकतो, तसा या सभागृहात उपस्थित असलेला कोणी प्रतिनिधी व्हावा याच्यासाठी महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये व्यापाऱ्यांचे खरे प्रतिनिधित्व मिळण्यासाठी विभागनिहाय व्यापारी मतदारसंघ निर्माण करावेत. सूचक महेश नार्वेकर, अनुमोदक दीपक बेलवलकर. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.
आनंदी रहा. कोकण हा विभाग विविध उपक्रमांसाठी अत्यंत उत्कृष्ट आहे. आपला व्यवसाय वाढवण्यासाठी इथं युनिक सेलिक प्रपोजिशन तयार करण्याची गरज आहे. कोकणी उत्पादनं मार्केट करण्याची गरज आहे. कोकणातून जेवढी उत्पादनं बाहेर जातात त्यावर मेड इन कोकण असं लिहिणं आवश्यक आहे. तीच त्याच्या दर्जाची साक्ष देईल. आपले ओरिजिनॅलिटी टिकवणं म्हणजे विकास आहे असं प्रतिपादन महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स इंडस्ट्रीज अँड ॲग्रिकल्चरचे वरिष्ठ उपाध्यक्ष उमेश दाशरथी यांनी वेंगुर्ले येथील व्यापारी एकता मेळाव्यात बोलताना केलं. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहताना मला मनापासून आनंद होतोय. मी मराठवाड्यातून आलेलो आहे, मी औरंगाबादहून आलेलो आहे आणि गेली 35 वर्ष हा उपक्रम सातत्याने चालू आहे. सामाजिक संघटनांशी मी देखील बऱ्याच प्रमाणात जोडला गेलेलो आहे आणि त्याच्यामुळे मला ही कल्पना आहे की 35 वर्ष सातत्याने एखादा उपक्रम चालवणं हे किती अवघड असतं. ह्या उपक्रमातून मला वाटतं आपल्या विभागातील व्यापाऱ्यांची एकतेची मानसिकता दिसून येते. त्यामुळं आपण सर्वांसाठी या 35व्या एकता मेळाव्याला एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात दाद द्यावी अशी माझी विनंती आहे. आत्ताच उल्लेख झाला, गेली 2-3 वर्ष आपली किती कष्टात गेली आपल्या सगळ्यांना माहिती आहे. वेगळं काही सांगायची गरज नाही आहे. कोविड काळामध्ये सगळ्यांनीच खूप मोठ्या प्रमाणावरती त्रास भोगला आणि बरेच चॅलेंजेस तयार झाले आणि त्यातलं मला वाटतं सगळ्यात मोठं चॅलेंज अजून जास्त अंगावरती आलं, जे आधीपासून होतं पण अजून जास्त अंगावरती आलं, ते आहे ऑनलाईन सेल्स. आणि ऑनलाईन सेल्समधून व्यापाऱ्यांना किती त्रास होतोय हे सगळेच जण आपण जाणतो आहोत. ही जी गोष्ट आहे म्हणजे मुद्दाम स्पेसिफिकली मी या विषयावरती 2 मिनिट आपले घेणार आहे, कारण ऑनलाईनमुळं सगळेच त्रस्त आहेत आणि ऑनलाईन हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग होतो आहे. म्हणजे एकीकडं आपण जे व्यापार करतो, व्यवसाय करतो, ही मंडळी आपण ऑनलाईनबद्दल बरीच चर्चा करतो, पण त्याच वेळेला बऱ्याचदा आपल्या घरामध्ये ऑनलाईन वस्तू आलेल्या असतात, आपल्या माघारी म्हणा किंवा आपल्यासमोर म्हणा. त्याच्यामुळे ऑनलाईन व्यापार हा मोर ऑर लेस जीवनाचा अविभाज्य भाग होतो आहे. थोडंसं खेदानी सांगावं वाटतं की हा विषय आपल्यासाठी खूप महत्त्वाचा, जिव्हाळ्याचा असला, आपल्याला नको असला तरी तो येतो आहे आणि तो येणार आहे. आणि व्यवसायामध्ये जर समजा आपल्याला याच्यापुढं टिकायचं असेल, वाढायचं असेल, काही वेगळं काही करायचं असेल तर आपल्याला याला तोंड देणं आवश्यक आहे. हे तोंड देताना कुठल्या पद्धतीने तोंड द्यावं किंवा इतर मंडळी काय करतायत याचा मला वाटतं थोडासा जर अभ्यास केला तर याला आपल्याला व्यवस्थित पद्धतीने काउंटर करता येऊ शकतं. सरकारशी भांडणं, सरकारकडनं काही सवलती घेणं किंवा सरकारला ऑनलाईनवर काही रिस्ट्रिक्शन्स टाकायला सांगणं हे संघटना करतील, संघटना करतायत, आपण देखील त्याच्यामध्ये सहभागी होतो आहोत. पण तरी देखील आपल्याला एक गृहीत धरावं लागेल की याचा इम्पॅक्ट हा होणार आहे आणि हा इम्पॅक्ट जर काढायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला वेगळं काहीतरी करावं लागेल. जे आत्ता करतो आहोत तेच जर आपण करत राहिलो तर कदाचित याच्यावरती आपल्याला फारसे उपाय सापडणार नाहीत. मी काल कुडाळमध्ये काही प्रतिष्ठित उद्योजक, प्रतिष्ठित व्यापारी मंडळी यांच्याशी चर्चा करत होतो आणि मला असं एक लक्षात आलं की चंद्रशेखर पुनाळेकर जे आमचे व्हाईस प्रेसिडेंट देखील आहेत, त्यांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी इथंच वेंगुर्ल्यामध्ये एक वेंगुर्ला मँगो ग्रोवर्स असोसिएशनसाठी एक कंपनी स्थापन केलेली आहे, ज्या माध्यमातून ते काहीतरी करायचा प्रयत्न करत आहेत आणि मला मनापासून आनंद झाला. कारण असा प्रयोग नाशिकमध्ये अत्यंत यशस्वीरित्या झालेला आहे. म्हणजे तुम्हालाही कदाचित माहिती असेल, सह्याद्री फार्म, विलास शिंदे म्हणून आहेत, त्यांनी 12 वर्षापूर्वी ती कंपनी स्थापन केली. अत्यंत छोट्या छोट्या व्यापाऱ्यांची, छोट्या छोट्या शेतकऱ्यांची ती कंपनी आहे. त्यांच्याकडं आज 18,000 शेतकरी आणि व्यापारी जोडले गेलेले आहेत. 30,000 एकर हे त्यांचं क्षेत्र आहे, ज्या क्षेत्रावरती ते द्राक्ष पिकवतात. त्यांनी ही गोष्ट जाणून घेतली की जर समजा आपल्याला ऑनलाईनच्या जमान्यात टिकायचं असेल तर आपल्याला स्केल ऑफ इकॉनॉमी वाढवली पाहिजे.
आणि त्याच्यामुळं सगळे एकत्र आले, सगळ्यांनी एकत्र प्रयत्न केले, एकत्र द्राक्षांची शेती केली. म्हणजे आज ते 9 वेगळी वेगळी पिकं घेत आहेत, पण प्रमुख त्यातल्या 80-85% द्राक्षांचीच बागायत ते करतात. आणि हे एकत्र करून इकॉनॉमी ऑफ स्केल करून एक शक्ती तयार केली, ज्या योगे ऑनलाईन ऑफलाईन याचा त्यांच्यावर कुठलाही परिणाम होत नाही. कुणालाही द्राक्ष पाहिजे असतील तर त्यांच्याकडेच यावं लागतं. आणि त्या माध्यमातून 40 वेगळ्या वेगळ्या देशांमध्ये त्यांनी त्यांचा एक्सपोर्ट चालू केलेला आहे. मला वाटतं कोकण हा विभाग अशा प्रकारच्या प्रयोगासाठी अत्यंत उत्कृष्ट आहे. कारण जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये आज हापूसचा आंबा मिळतो ही वस्तुस्थिती आहे, पण तो हापूसचा आंबा ओरिजिनल हापूस हा फक्त कोकणामध्येच पिकतो ही पण तितकीच वस्तुस्थिती आहे. आणि ही गोष्ट काही फक्त हापूसच्या पुरती मर्यादित नाही. रातांबा आहे, काजूगर आहे, किंवा इतर जांभूळ आहेत, इतर बरीच फळं अशी आहेत की जी फळं ही फक्त या भागामध्ये तयार होतात किंवा या भागामध्ये उत्कृष्ट तयार होतात. आणि याच्यावरती जर या माध्यमातून स्केल ऑफ इकॉनॉमीसारखा आपण काही प्रयोग केला, ज्याला आपण USP म्हणतो, आपली USP तयार केली, तर त्या USPच्या माध्यमातून आपल्याला व्यवसाय करणं खूप सोपं होईल. आज जर आपण कमॉडिटीच्या व्यवसायात असू तर कमॉडिटीच्या व्यवसायाला ही मर्यादा आहे. कमॉडिटीच्या व्यवसायाला ऑनलाईनचा थ्रेट नेहमी राहणार. म्हणजे कमॉडिटीमध्ये अगदी फार FMCG पर्यंत, रेफ्रिजरेटर, एअर कंडिशनर, म्हणजे जे दुसरे तयार करतात, जे दुसरं कुणीतरी तयार करतं, ज्याच्यावर आपला कुठलाही कंट्रोल नाही, अशा गोष्टी म्हणजे अगदी बादल्या, मग्गे याच्यापासून ते रेफ्रिजरेटर आणि एअर कंडिशनर्स आणि इतर गोष्टींपर्यंत प्रत्येक गोष्टीला हे लागू आहे. कारण ह्या इतर कोणीतरी तयार करतं, त्यांचं नेटवर्क मोठं आहे, त्या नेटवर्कच्या माध्यमातून ते ऑनलाईन देखील ते नक्की विकणार. मग आपल्यालाही कॉम्पिटिशन तयार होणार. ऑनलाईनमध्ये आपल्याला माहिती येते ॲमेझॉनसारख्या कंपन्या जर आपली परचेस प्राईस 100 रुपये असेल तर ते 80 रुपयाला ऑलरेडी विकतात. त्याच्यामुळे हे कट करण्यासाठी आपल्याला आपला USP तयार करणं आवश्यक आहे. युनिक सेलिंग प्रपोजिशन, कशामुळं माझा प्रॉडक्ट कशामुळं घ्यावा. आणि हे USPs कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती आहेत. ही USP तयार करताना त्यात जर काही व्हॅल्यू ॲडिशन्स झाल्या, म्हणजे काही जांभळाचे विविध प्रकार तयार करता आले, काही नारळाचे विविध प्रकार तयार करता आले, तर ते दॅट विल बी ॲडेड ॲडव्हान्टेज. आणि अर्थात मी हे जेव्हा सांगतोय तेव्हा मला याची पण कल्पना आहे की कोकणात हे प्रयोग मोठ्या प्रमाणावर चालू आहेत. मी बांबू क्लस्टर देखील पाहिलेलं आहे. अत्यंत सुंदर प्रयोग आहे बांबू क्लस्टर. याच्यासारखे अजून बरेच सारखे प्रयोग व्हायला पाहिजेत. आणि आपली जी मार्केटिंगची स्ट्रेंथ आहे, व्यापाऱ्यांची जी मार्केटिंगची स्ट्रेंथ आहे, ही मार्केटिंगची स्ट्रेंथ आपल्या भागातला माल विकण्यासाठी शक्य तितकी जास्त वापरली गेली पाहिजे, जेणेकरून आपल्या विभागाचा विकास होईल, आपल्या विभागामध्ये रोजगार मिळायला लागेल. कोकणी माणसाची म्हणजे मी मराठवाड्यातला आहे. मी सुदैवाने महाराष्ट्र चेंबरच्या जबाबदारीच्या पोझिशनवर आहे. महाराष्ट्रभर मला फिरायची संधी मिळते. त्याच्यामुळं आणि याच्याच बरोबर माझ्या वैयक्तिक व्यवसायाच्या निमित्ताने मी देश परदेशामध्येही फिरत असतो. आणि प्रत्येक विभागातल्या माणसांची काही वैशिष्ट्ये असतात, ती वैशिष्ट्ये लक्षात येतात. म्हणजे आमच्या मराठवाड्यामध्ये आळस हे एक वैशिष्ट्य आहे. नागपूरमध्ये तिखटपणा हे वैशिष्ट्य आहे. माणसाच्या जितकं तिखट ते खातात तितकाच तिखट स्वभाव पण असतो. आणि असं जेव्हा कोकणाकडे मी पाहतोय तेव्हा कोकणाच्या माणसांची तुलना मला जपानी माणसांशी करावी वाटते. जपानची आणि कोकणची भौगोलिक परिस्थिती साधारणपणे सारखीच आहे. जपानही पूर्ण किनारपट्टीला आहे, कोकणही पूर्ण किनारपट्टीला आहे. जपानी माणूस हा अत्यंत मेटिक्युलस असतो. त्याला कुठलीही गोष्ट परफेक्ट लागते. कोकणी माणसाचंही तसंच आहे. जपानी माणूसही स्पष्ट वक्ता असतो, तितकाच कोकणी माणूसही स्पष्ट वक्ता असतो. आणि हे सांगण्याच्या पाठीमागचं एक महत्त्वाचं कारण असं आहे की ही जी मानसिकता आहे, या मानसिकतेतूनच 1940 नंतर जेव्हा जपान पूर्ण बेचिराख झालेला होता आणि त्याच्यातून जो उभा राहिला, हे उभं राहण्यामागे त्यांची ही मानसिकता कारणीभूत होती. आज जपानमध्ये कुठल्याही प्रॉडक्टवरती जर मेड इन जपान लिहिलेलं असेल
तर आपण त्याच्या क्वालिटीबद्दल कुठलीही साशंकता बाळगत नाही. आणि कोकणी प्रॉडक्ट्सही तेच आहे, फक्त हे तितक्याच पद्धतीने मार्केट करण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कोकणातून जितकेही प्रॉडक्ट जातात त्याच्यावर प्रोड्यूस ऑफ कोकण किंवा मेड इन कोकण हे लिहिणं आवश्यक आहे. तेच त्याच्या क्वालिटीची साक्ष देईल. हे सगळं आपल्यासमोर मांडताना जी काही इथली उद्योजकता आहे, जी इथली व्यापारी वृत्ती आहे, एक अत्यंत चांगला असा ॲटिट्यूड आहे. हा चांगला ॲटिट्यूड अजून कल्टिवेट व्हावा आणि त्याच्यासाठी विविध माध्यमातून जी काही मदत होऊ शकेल ती करावी. आणि तुम्ही देखील त्या विविध गोष्टींमध्ये सहभाग घेऊन कोकणला एका वेगळ्या लेव्हलला घेऊन जावं ही मनापासूनची इच्छा. पूर्ण महाराष्ट्रात कोकण हा एकच असा प्रदेश आहे की जो आजही निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे, ज्याला अजूनही जो विकास सो कॉल्ड विकास म्हटला जातो त्याचा असा वारा लागलेला नाही आहे की ज्याच्यामुळं त्या विकासाच्या मध्ये आपली संस्कृती विसरली जाईल. माझी सगळ्यांना अशी नम्र विनंती आहे, या देशाचा नागरिक म्हणून, महाराष्ट्राचा नागरिक म्हणून विकास व्हायलाच पाहिजे. पैसा आपल्या विभागात यायलाच पाहिजे आणि मोठ्या प्रमाणावर यायला पाहिजे, जो येऊ शकतो, ज्याची खूप ॲव्हेन्यूज उपलब्ध आहेत. पण हे करताना आपल्या विकासाचा केवळ पाश्चिमात्यीकरण होणे म्हणजे विकास नाही. आपली ओरिजिनॅलिटी टिकवून ठेवणे म्हणजे देखील विकास असतो आणि ओरिजिनॅलिटी टिकवून ठेवून जास्त चांगला विकास करता येतो. आपली या विभागामध्ये कदाचित मी वेगळं सांगायची गरज नाही, पण टुरिझम हा एक अत्यंत चांगला उपक्रम होऊ शकतो. वर्षा पर्यटन हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय या भागामध्ये आलेला आहे, जो जगामध्ये फार थोड्या ठिकाणी आहे. इतक्या चांगल्या पद्धतीने वर्षा पर्यटन इथं प्रमोट केलं जाऊ शकतं की ज्याला कदाचित कुठेही जगामध्ये तोड नसेल. खूप चांगल्या प्रमाणावरती नेचर ट्रेकिंग या भागात प्रमोट केलं जाऊ शकतं, ज्याच्यासाठी जर्मनीमध्ये लोक पैसे खर्च करून जातात, सायकल चालवतात डोंगर दऱ्यातून. ते सगळ्या गोष्टी इथं अवेलेबल आहेत. या सगळ्यांचा उपयोग करून आपण कोकणला समृद्ध करूयात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. विषय कराडचा घातपात आंबोलीत. व्यापारी एकता मेळाव्याची महाशक्ती आणि स्वतंत्र व्यापार मंत्रालयाची गरज. चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधींनी वेधलं लक्ष. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली, येथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.